नमस्कार मंडळी, या भागात आपण मेथीचं आळण कसं करायचं ते पाहणार आहोत। त्यासाठी लागणारं साहित्य: मेथी स्वच्छ धुवून घ्यायची, एक मिरची, हळद, मोहरी, हिंग, मीठ, बेसन आणि दही। चला तर मग कृतीकडे वळूया। इथे मी मेथी बारीक चिरून घेतलेली आहे, तसेच मिरचीचे तुकडे करून घेतलेले आहेत। आता आपल्याला आळण्यासाठी एका गंजात 3 चमचे बेसन घ्यायचं आहे। तसंच याच्यात 2 चमचे दही घालून घेणार आहे। गुठळ्या होणार नाहीत असं मिक्स करून घ्यायचं। याच्यात मी थोडं पाणी घालून घेणार आहे। साधारण अर्धा कप पाणी मी याच्यात घालून घेतलेलं आहे। तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता। कढईमध्ये 1 डाव तेल घ्यायचं। तेल गरम झालंय, त्यात मोहरी, हिंग, मिरचीचे तुकडे, हळद आणि मेथी घालून घेऊ। मिक्स करून घ्यायचं। आता यात चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि मिक्स करून घेऊ। मेथीचा रंग बदलेल इतपत मेथी आपल्याला शिजवून घ्यायची आहे। इथे मेथीचा रंग पूर्ण बदललेला आहे, तुम्ही बघू शकता। आता यात आपण दही आणि बेसनाचा घोळ घालून घेऊ आणि मिक्स करून घेऊ। आता यात अर्धा ग्लास पाणी घालून घेऊ आणि चांगलं मिक्स करून घेऊ। तुम्ही मेथीच्या आळणात पाण्याचं प्रमाण ॲडजस्ट करू शकता। मेथीचं आळण थोडं सरसरीतच चांगलं लागतं। आता आपण बेसन शिजवून घेणार आहोत। इथे आपलं आळण चांगलं शिजलेलं आहे। आळण तयार आहे। आळणाच्या वरती लसणाची फोडणी मस्त लागते। जर तुम्हाला ही आळणाची रेसिपी आवडली असेल, मेथीच्या आळणाची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। तसंच बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलवरचे लेटेस्ट व्हिडिओज पाहायला मिळतील। धन्यवाद।